अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जे श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो आज या पवित्र क्षणी जिथे तुम्ही बसले आहात ज्या मनस्थितीत आहात ज्या अडचणीत आहात प्रश्न वेदना अपेक्षा घेऊन आला आहात त्या सगळ्यांची जाणीव दत्तांना आधीच आहे कारण दत्त हे दूर कुठेही नाही ते तुमच्या हृदयात आहेत आज तुम्ही हा मंत्र ऐकत आहात हे काही योगायोग नाही हा दत्तांचा संकेत आहे की आता तुमचा संघर्ष संपण्याच्या दिशेने आहे दत्त महाराज कधीच कोणाला बोलावून घेत नाहीत पण जेव्हा वेळ येते ते स्वतःहून ओढून आणतात आज जर तुमच्या मनात एखादी इच्छा आहे जी कुणाला सांगितली नाही जी फक्त तुमच्या आणि दत्त महाराजांच्या मध्ये आहे तर निश्चिंत रहा हा मंत्र ऐकल्याने मनातील इच्छा पूर्ण होण्याचा मार्ग खुला होईल हा मंत्र केवळ शब्दांचा समूह नाही हा मंत्र म्हणजे विश्वासाचा पूल आहे तुमच्या वेदनेपासून स्वामींच्या दत्त महाराजांच्या कृपेपर्यंतचा आज अनेक जण अडचणीत आहेत कोणाला आजार आहे कोणाला नोकरी नाही कोणाला संसारात समाधान नाही कोणाला निर्णय घेता येत नाही पण स्वामी महाराज सांगतात तू फक्त ऐक मी तुझं ओझ उचलतो हा मंत्र ऐकताना तुम्हाला काहीही करायचं नाही ना काही मागायचं ना काही सिद्ध करायचं फक्त मन मोकळं ठेवा कारण जेव्हा मन शांत होतं तेव्हा स्वामींची कृपा होते दत्त महाराजांची कृपा घोंगाटात येत नाही ती शांततेत उतरते आज जर तुमच्या आयुष्यात सतत अडथळे येत असतील काम अर्धवट राहत असतील प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर हे समजा आता ते थांबणार आहे हा मंत्र ऐकल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होईल मनातील भीती विरगळते आणि अडचणी आपोआप मागे सरकू लागतात चला तर मग मंत्रा ओम श्री गुरुदत्ताय नम ओम श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री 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 श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय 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 नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ं श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ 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 श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ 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 श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री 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 नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्त य नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत् य नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय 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 नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय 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 नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः श्रीगुरुदत्ताय नमः ॐ श्री गुरुदत्ताय नमः